नाहीये, पण पेशंटच्या कंडिशन मध्ये जराही इम्प्रूव्हमेंट नाहीये. वी आर ट्राइंग आवर बेस्ट. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं केदार करतोय देवाकडे धावा. तारिणीचा जीव धोक्यात. तारिणी या मालिकेच्या आगामी भागामध्ये एक नवा ट्विस्ट लवकरच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. एकीकडे तारिणी आणि केदार या दोघांच्या नात्यामध्ये एक रंजक वळण सुरू होतं. एवढंच नव्हे तर आता तारिणीला केदारच्या मनातील भावना समजायला लागल्या होत आणि ती केदारला प्रपोज करणार होती. मात्र गुलाबला पकडण्याचं मिशन सुरू असतानाच तारिणीचा मध्येच खातपात होत. आणि एवढंच नव्हे, डॉक्टरांनी केदारला सांगितलं आहे की आम्ही तुम्हाला खोटी उमेद दाखवू शकत नाही, कारण पेशंटची कंडिशन सिरियस आहे. तर आता केदार देवाकडे प्रार्थना करत आहे. तर देव केदारचं हे मागणं मान्य करेल का? तारिणीचं प्रेम पुन्हा केदारच्या आयुष्यात येईन का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल टेलीचक्कर रिजनल हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.